गुड मॉर्निंग स्टूडेंट. लास्ट लेक्चर अपन पाहिलेलं होतं क्वेश्चन्स, राउल्स लॉ फॉर नॉन होलाटाईल सोल्यूट याच्यावरती क्वेश्चन पाहिलेले होते. आणखीन काही क्वेश्चन आपण याच बेसवरती घेऊ आणि त्याच्यानंतर तुम्ही या प्रकारचे एम सी क्यू सॉल्व करू शकता. क्वेश्चन आहे 2.175 ग्रॅम ऑफ, क्वेश्चन आहे 2.175 ग्रॅम ऑफ नॉन होलाटाईल सॉल्यूट इज ॲडेड इन 39 ग्रॅम ऑफ ऑर्गॅनिक लिक्विड, 39 ग्रॅम ऑफ ऑर्गॅनिक लिक्विड, 39 ग्रॅम ऑफ ऑर्गॅनिक लिक्विड. दोन मिनटं. The lowering in vapor pressure of solution is, the lowering vapor pressure of solution is 40 millimeter of mercury. 40 millimeter of mercury. Calculate the molecular weight of solute. Calculate the molecular weight of solute. Calculate the molecular weight of solute. Molecular mass of organic liquid is, molecular mass of organic liquid is, molecular mass of organic liquid is 78. Okay, solution to be diluted, the solution is diluted, solution is a diluted, vapor pressure of pure liquid is, vapor pressure of pure liquid is, vapor pressure of pure liquid is 640 millimeter of mercury. चला तर मग आता हा एक क्वेश्चन आहे आपल्याला दिलेला. या क्वेश्चन मध्ये काय काय दिलंय? 2.175 ग्रॅम ऑफ नॉन होलाटाईल सोल्यूट म्हणजे वेट ऑफ नॉन होलाटाईल सोल्यूट दिलेलं आहे. फॉर्म्युला काय? P0 is equals to what? N upon N plus capital N, right? हा फॉर्म्युला आहे की नाही? मग आता हा काय आहे? वी सी द बायनरी कंपोनंट. व्हॉट टाईप ऑफ सोल्युशन? वन सोल्यूट अँड वन सॉल्व्हंट टाईप ऑफ सोल्युशन इज हिअर. दॅट मीन्स इफ वन सोल्यूट अँड वन सॉल्व्हंट, सो देअर इज अ N अपॉन कॅपिटल N इज हिअर because small n is equal to, denominator small n is equal to 0. There are, I think, according to that condition, this one is a solute, it is in solution, that means three components. Solution is already made up of two components. So therefore, this formula is converted into P0 minus Ps upon P0 is equals to W upon M divided by capital W upon capital M. Further, this formula, P
P0 minus PS upon P0 is equals to W upon M into capital M upon capital W. You know already what is a capital M and capital W, then small m and small w, whatever it may be represented in that formula, all this concept is already known. So what are the given in this question? Weight of solute W is equals to 2.175 gram, that is weight of solute. Non-volatile solute is there, added in 39 gram of organic liquid, that is a weight of capital W is there, capital W is there, weight of solvent 39 gram. Then the vapor pressure is lowered, that means P0 minus PS is equal to 40 millimeter of mercury. Then calculate the molecular mass of solute, that means M we have calculate. Then once again, whatever it may be, calculate the molecular mass of solute. Molar mass of organic liquid, molar mass of organic liquid, that is called, who is molar organic liquid, that is a solvent, molar mass of organic liquid is 78, and the vapor pressure of pure liquid, that means P0 is equals to, what is that, 640 millimeter of mercury. So these are the given terms in this question. या सगळ्या तुमच्याकडे दिलेल्या गिवन टर्म्स आहेत. आता या व्हॅल्यू पुट अप करायच्या आहेत. फॉर्म्युला आपल्याला ऑलरेडी नो आहे. P0 minus PS, what is that? 40 upon P0 is 640 is equals to, what is a W? What is a W? 2.175 upon M into, what is a M? 78 upon what? 78 upon 39. Got it? 78 upon 39. So how cancel, how cancel? Ankin kai kai cancel. Okay, 2 2 is a 4, 2 3 is a 6, 2 2 is a 4, 2 1 is a 2, 16 2 is a 32. Okay? So these are the 1 divided by 16 is equal to 2.1 divided by 16 is equal to 2.175 into 78 upon M into 39. Okay? So this M goes here. M is equal to 2.175. 2.175 into 78 into 16 divided by 39. So molecular mass of the non-volatile solute, all these calculation goes on 69.6 gram. That is what? Molecular mass. That is a molecular mass or molecular weight of solute. So this M we have calculated. Got it? आता बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल, सर हे तुम्ही कसं काय कॅल्क्युलेट केले? तर विद्यार्थी मित्रांनो, हे तुम्ही लॉगच्या माध्यमातून कॅल्क्युलेट करू शकता. पहिला लॉग टू द बेस 10 2.175 प्लस लॉग टू द बेस 10 किंवा लॉग ऑफ 78 प्लस लॉग ऑफ टू द बेस 10 16 डिवाइडेड बाय, म्हणजे याचं सबट्रॅक्शन करायचं विद्यार्थी मित्रांनो, मायनस माइनस याच्या पुढे लिहायचे माइनस लॉग ऑफ टू द बेस 10 39. अगोदर याचा लॉग पहा, याचा लॉग पहा, याचा लॉग पहा, त्याच्यानंतर हा लॉग त्याच्यातून सबट्रॅक्ट करा. सबट्रॅक्ट केल्यानंतर जे आन्सर येतं त्याचा अँटीलॉग बघा. अँटीलॉग म्हणजे आन्सर इज 69.6 ग्रॅम, दॅट इज अ मॉलिक्युलर मास ऑर मॉलिक्युलर वेट. क्लिअर क्लिअर. चलो ओके, पुढे जाऊयात आपण, नेक्स्ट क्वेश्चन कडे जाऊयात. थोडस कन्सेप्ट समजून घ्यायचं आहे सिस्टमॅटिकली. क्वेश्चन आहे तो
बोर्डाला क्वेश्चन विचारले जाऊ शकतात थिओरेटिकली न्यूमेरिकल सॉल्व न्यूमेरिकल आणि बेसिकली फोकस ऑन द न्यूमेरिकल्स असाही कन्सेप्ट आहे या ठिकाणी पाहायला मिळतो. त्याच्यासाठी वी विल ऑलरेडी प्रिपेअर्ड अँड वी आर गोईंग टू दॅट कन्सेप्ट. सम फॉर्मुला वी हॅव जनरेट अकॉर्डिंग टू द टीचिंग कन्सेप्ट टीचिंग मेथड. सो दॅट टाईम टू कंडक्ट द न्यूमेरिकल देअर फॉर द फॉर्मुला इज टू बी लर्न अँड द कॅल्क्युलेशन इज गोज ऑन व्हेरी इझी इन दिस वे. देअर फॉर नेक्स्ट क्वेश्चन इट्स व्हेरी 5 grams ऑफ सोल्यूट. नेक्स्ट क्वेश्चन 5 grams ऑफ सोल्यूट आर ॲडेड इन 5 grams ऑफ सोल्यूट आर ॲडेड इन 90 grams ऑफ वॉटर 90 grams ऑफ वॉटर. द रिलेटिव लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर इज द रिलेटिव लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर इज द रिलेटिव लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर इज 0.005 फाइंड द मॉलिक्युलर वेट ऑफ सोल्यूट. फाइंड मॉलिक्युलर वेट ऑफ सोल्यूट दॅट इज अ क्वेश्चन. अजून सोल्यूशन इज टू बी डायल्यूट. सोल्यूशन इज टू बी डायल्यूट दॅट मीन्स टू कंपोनंट्स ओनली. सोल्यूशन इज टू बी डायल्यूट देअर फॉर टू कंपोनंट्स ओनली. सो व्हाट आर गिवन RLVP is given RLVP is equal to 0.005. That is the relative lowering of vapor pressure is 0.05. What we want? We want molecular mass of solute or molecular weight of solute. What is the weight of solute? 5 grams. Weight of solvent 90 grams of water. Formula P0 minus PS upon P0 is equal to W upon M into capital M upon capital W. In which time? Assume that the solution is very dilute. Why? Because if the solution is very dilute, therefore in that dilute solution, one solute and one solvent is there. So therefore it's very dilute. Now goes to that question. So it is also called as RLVP is equal to W upon M into capital M upon capital W. W is a weight of solute. M is a molecular mass of solute. RLVP P0 minus PS upon P0. That is meant by a relative lowering of vapor pressure. M is a molecular mass of solvent. W is a weight of solvent. What we calculate? Find molecular weight. That means this term we have calculated. Now goes to the question. 0.005 is equal to W. So, what is the W? W is 5 divided by M into M. What is the M? Molecular mass. Who is a solvent? Water. 18 divided by 90. 5 cancel. So 1 by M. That means this one is goes here. M is equal to 1 divided by 0.005. Right? Now 1, 2, 3. M is equal to 1, 2, 3. So divided by 5, 5 on the 5, 5, 2 is 10, M is equal to 200 grams. M is a molecular mass is equal to 200 grams. So in this way, this it's a very simple question we have calculated in this way. So
नाव कोस टू द नेक्स्ट क्वेश्चन. सर अशा प्रकारे अपन क्वेश्चन सॉल्व करू शकतो विद्यार्थी मित्रांनो. आता आपल्याला पुढचा आणखीन काही अशाच प्रकारचे क्वेश्चन आपल्याकडे दिलेले आहेत, थोडंसं त्याच्याबद्दल आपण चर्चा करू किंवा ते क्वेश्चन आणखीन सॉल्व करू, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त क्वेश्चन जर तुमच्याकडनं सॉल्व करून घेतले गेले तर ते तुम्हाला इझी जातील असं माझं प्लॅनिंग आहे. चला तर मग नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊयात. नेक्स्ट क्वेश्चन इज what is the next question is. So the vapor pressure of water at 20 degree Celsius is, the vapor pressure of water at 20 degree Celsius is what? 17 millimeter of mercury. 17 millimeter of mercury. Calculate the vapor pressure of a solution. Calculate the vapor pressure of solution. Vapor pressure of solution containing 2.8 gram of urea. Solution containing 2.8 gram of urea, NH2 CONH2 urea in 50 gram of water. In 50 gram of water. So this is the next question. Vapor pressure of water, that means, what is that? Vapor pressure of water means what is pure solvent. Pure solvent is vapor pressure given. P0 is given 17 millimeter of mercury. Then calculate vapor pressure of solution. We have calculated PS. Now, what is the solute? W is equals to 2.8 gram. Who is the solute? Urea. Molecular mass of urea is already we know 60 gram. Then mass of solvent, sorry, weight of solvent is equal to 50 gram. And molecular mass of solvent, who is what? Solvent, water. Molecular mass of solvent is 80 gram. So these are the given terms according to that numericals. These are the given terms according to that numericals. So solve the numerical formula. Which formula? Which is a formula? P0 minus PS upon P0 is equal to W upon M into capital M upon capital W. Already we know each and every term in this formula. P0 is 17 minus PS upon 17 is equal to, what is the W? Vapor pressure. Weight of solute 2.8 divided by M into capital M 18 divided by 50. Got it? Okay. Chalo, phir kahan tak aaye hum? 2.8. Molecular mass 18. 2.8 molecular mass 18. Then 50 and all are given. Got it? Bagana, sagana systematically collect vapor pressure of water. Water kone pure solvent. Pure solvent sa vapor pressure kiti 17. Telila pure solvent, vapor pressure of pure solvent P0. Calculate vapor pressure of solution PS kadaisa containing 2.8 gram of urea. Urea kone solute. Kiti weight hai 2.8. Tesa molecular mass. फॉर्म्युला वरने मॉलिक्युलर मास कैलकुलेट करता है तो 60 इन 50 ग्राम ऑफ वाटर. 50 इज अ वेट ऑफ सॉल्वेंट एंड मॉलिक्युलर मास ऑफ सॉल्वेंट इज 18. सो एम इज 18 मॉलिक्युलर मास. नाउ वी हैव सॉल्व दिस क्वेश्चन. ओके, वी हैव सॉल्व दिस क्वेश्चन. हाउ इट इज सॉल्व, कसा सॉल्व करायचा आहे,
कळलं का बघा सगळ्यांना, सिस्टमॅटिकली कळलेलं आहे का? ऑल टर्म्स आर सॉल्विंग. चला तर मग इकडे येऊयात आपण, याला इकडे घेऊ डायरेक्टली. याला काय करायचं, 17 मायनस पी एस, 17 मायनस पी एस इज इक्वल टू 2.8 इंटू 18 इंटू 17 अपॉन m इंटू 50, इथं आला 25, इथं आला 9, राईट? एनी क्वेरीज? नो क्वेरी, नो क्वेरी, नो क्वेरी. काय कळलं पहा, मग आता काय आणखीन काही कट होते का? नाही. चला ओके, याला या 25 आपण इकडे घेऊयात. मॉलिक्युलर मास कोण आहे? युरिया, युरियाचं मॉलिक्युलर मास, सॉरी इथे येईल 60. मॉलिक्युलर मास मांडायचं बाकी आहे या ठिकाणी. 60, 3 2 6, 3 3 9, क्लिअर क्लिअर. या ठिकाणी इथं आला 10, या ठिकाणी 1.4. त्याच्यानंतर आणखीन काय कॅन्सल होणं शक्य आहे, काय कॅन्सल होणं शक्य आहे? 42, 17 मायनस पी एस इज इक्वल टू 42 डिवाइडेड बाय, सॉरी इंटू 17 डिवाइडेड बाय 10 इंटू 25, तर इट इज अ 5, इट इज अ 2 1. त्याच्यानंतर आणखीन काय पॉसिबल आहे? वॉट आर द पॉसिबिलिटीज, वॉट आर द पॉसिबिलिटीज? 2 2 4, 2 1 2, देन 2 5 10. नाव 17, 17 मायनस पी एस इज इक्वल्स टू 2.1 इंटू 17 डिवाइडेड बाय 25, क्लिअर 125. आणि मग डिस्टन्स गोज दॅट साईड मायनस, मायनस पी एस इज इक्वल टू हे काय जे काही 2.1 इंटू 17 डिवाइडेड बाय 125 डिस्टन्स ब्रॅकेट अँड देन मायनस 17, तर हे मायनस येईल, इकडचं पण आन्सर मायनस येईल बिकॉज मायनस 17 इज देअर. आणि हे काही जे काही आन्सर येईल मायनस मायनस प्लस होईल, सो पी एस इज इक्वल सो आन्सर इज 16.71 मिलीमीटर ऑफ मर्क्युरी. दिस इज अ 16.71 मिलीमीटर ऑफ मर्क्युरी. चला आले काही तर सगळे सुखरूप पोचले का रे बाबांनो? नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नेक्स्ट. चला पोचले का इथपर्यंत सगळे सिस्टमॅटिक? नक्की पोचले का? चला आणखीन एक क्वेश्चन घेऊयात आपण. मग जवळपास काल मला वाटते 3 घेतलेले होते, त्याच्या अगोदर नाही घेतलेले होते. मग याच्यावरती या फॉर्म्युल्यावरती खूप सारे क्वेश्चन, फक्त क्वेश्चन समजला पाहिजे. व्हॉट आर द गिवन अँड हाऊ विच टर्म वी हॅव कॅल्क्युलेट, विच वन वी हॅव कॅल्क्युलेट, आपल्याला नेमकं काय कॅल्क्युलेट करायचं आहे हे कळलं पाहिजे. नेमका कुठला फॉर्म्युलाचा यूज करायचा आहे ते सुद्धा कळलं पाहिजे, अदरवाईज आपल्याला ते जमणार नाही. ओके, नाउ द टेक अनदर क्वेश्चन. क्वेश्चन इज व्हेरी इझी. कॅल्क्युलेट द मास ऑफ नॉन व्होलाटाईल सोल्यूट, कॅल्क्युलेट द मास ऑफ नॉन व्होलाटाईल सोल्यूट, कॅल्क्युलेट द मास ऑफ नॉन व्होलाटाईल सोल्यूट. मॉलिक्युलर मास इज इक्वल टू 40 × 10⁻³ किलोग्राम, 40 × 10⁻³ किलोग्राम पर मोल, विच इज डिझॉल्व्ड इन 14
which is dissolved in 14 into 10 to the power -3 kilogram of octane to reduce reduce 80% octane to reduce 80% of its vapor pressure. Octane to reduce its vapor pressure to its vapor pressure to 80%. Already this type of question is you know. 80% चा मीनिंग काय आहे? 100 मधून 80% रिड्यूस झाला. सो P0 इज इक्वल टू 100 अँड PS इज इक्वल टू 80. मीनिंग ऑफ 80%. P0 इज इक्वल टू 100 अँड P इज इक्वल टू 80. दॅट इज द मीनिंग ऑफ 80%. ना काय कॅल्क्युलेट करायचं आहे? आपल्याला काय कॅल्क्युलेट करायचं आहे? कॅल्क्युलेट द मास ऑफ नॉन व्होलाटाईल सोल्यूट. मॉलिक्युलर मास कॅल्क्युलेट करायचं नॉन व्होलाटाईल सोल्यूटचं. P0 मायनस PS अपॉन P0 इज इक्वल टू W अपॉन M एंड टू कॅपिटल M अपॉन कॅपिटल W. मास ऑफ सोल्यूट कॅल्क्युलेट नॉन व्होलाटाईल सोल्यूट. इट्स मास इज फर्स्ट ऑफ ऑल calculate mass of non-volatile solute and molar mass. So we have calculated molar mass. So we calculated Wm is equal to 40 into 10 raised to power minus 3 kilogram. So m is equal to 40 gram. Then octane 114 is there. Not for 14, 114 is there. 114. Now, molecular mass, weight of octane, capital W is equal to 114 into 10 raised to power minus 3 kg. So, weight of solvent is equal to 114 gram. And molecular mass of octane, C8H18. Molecular mass, octane, C8H18. Right? 12 into 8, 96 plus 18, 4, 11. So there is a molecular mass of octane is capital M is equal to 114 gram. Finish. Now the question is solved. Right now? Now the question is solved. This type of question is already given in this session. In this session, that means last video. But some concept are same is also. Then calculations are different. We have calculated all terms in kilogram. Kilogram is converted into gram. Indirectly सांगायचं म्हणजे काय, या प्रकारचा क्वेश्चन ऑलरेडी आपण पाहिलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. पण याच्यामध्ये ग्रॅमचं नाही, याच्यामध्ये किलोग्राम मध्ये कन्वर्ट केलेला आहे, म्हणून हा क्वेश्चन आपण घेतलेला आहे. कारण बऱ्याच जणांचं किलोग्राम मध्ये ठेवल्यानंतर किलोग्राम मध्येच ठेवायचं का, याच्यावरती काही परिणाम होत नाही का? काही परिणाम होत नसतो. ज्याचं वेट जसं दिलेलं आहे तसंच ठेवायचं, त्याचं आन्सर त्यानुसार येत असतं. चला ओके. मग या ठिकाणी काय झालं, 100 मायनस 80 डिवायडेड बाय 100 इज इक्वल टू W कॅल्क्युलेट करायचा. मॉलिक्युलर मास 40 आहे इन टू इथं किती आहे, 114 डिवायडेड बाय 114 हे कॅन्सल होऊन जाईल. इथं किती आहे तर 20 डिवायडेड बाय 100 इज इक्वल टू W अपॉन 40. इकडे आला मल्टिप्लिकेशन मध्ये 40 इंटू 20 डिवायडेड बाय 100 दिस कॅन्सल. सो W इज इक्वल टू 8 ग्रॅम विथ टॉप सोल्यूट और मास ऑफ नॉन होलाटाइल सोल्यूट इज 8 ग्रॅम डिझॉल्व इन प्रॉपर अमाउंट ऑफ सॉल्वेंट. सो दीज आर द डिफरंट क्वेश्चन्स वी हॅव सॉल्विंग अँड इट्स अ व्हेरी इझी फॉर्म्युला टू कॅल्क्युलेट ऑल द क्वेश्चन.
एंड वी सॉल्व द डिफरेंट टाइप्स ऑफ एमसीक्यूज अकॉर्डिंग टू दिस फॉर्मुला. तुम्ही या प्रकारचे फॉर्मुले लर्न करून याच्यावरती खूप सारे क्वेश्चन सॉल्व करू शकता, याचा एमसीक्यूज मध्ये सुद्धा यूज करू शकता. सध्या या व्हिडिओला पण इथेच थांबूयात. थँक्यू, थँक्स अ लॉट.